निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र सादर करीत आहे सेवा समर्पण आध्यात्मिक जीवनाची साधना या पुस्तकाचं क्रमशः वाचन. अभिवाचक मी सुनील कुलकर्णी. ऐकूया सेवा समर्पण या पुस्तकाच्या 7व्या प्रकरणातला काही भाग. प्रत्येक व्यक्ती एका उद्देशासह जन्माला आलेली असते. तो एक योगायोग आहे असं समजू नका. जीवनात कोणतीही गोष्ट योगायोगानं घडत नाही. आपलं ज्ञान मर्यादित असल्यामुळे आपल्याला योगायोग असल्याचं वाटतं, पण प्रत्येक गोष्टीमागं कारण असतेच. प्रत्येक कारणाचं कार्य असतं आणि प्रत्येक कार्यामागं अचूकपणे कारण असतं. आपल्याला ते समजत नाही कारण आपलं ज्ञान सर्वग्राही नसतं. आपण सर्वव्यापी नसतो. एखाद्या ताळ्यात दगड टाकला तर तरंग उमटतात आणि ते वाढत राहतात. ते तरंग दुसऱ्या काठापर्यंत जातात. दुसऱ्या काठावरच्या व्यक्तीला या तरंगांचं कारण लक्षात येणार नाही. आपलं ज्ञानही एवढं मर्यादित असतं की शेवटी हे तरंग कुठंपर्यंत जातात हे आपल्याला कळत नाही. कॅरम खेळताना पट्टीचा खेळाडू एका सोंगटीला मारतो आणि अनेक सोंगट्या इतस्ततः जातात, पण त्या इतस्ततः फेकल्या जात नाहीत. तुम्हाला तसं वाटतं, पण सोंगटी मारणारा विशिष्ट ठिकाणी मारतो आणि गणितीय संबंध काम करतो. खेळणारा एका विशिष्ट सोंगटीला मारतो, मग ती सोंगटी दुसऱ्या विशिष्ट सोंगटीवर आदळते. कोणत्या कोणात किती जोरानं कोणत्या गतीनं ती पुढं जाईल हे मोजून मापून केलं जातं. तुम्हाला त्या सोंगट्या कॅरमच्या पटावर सगळीकडं पसरलेल्या दिसतील. त्या निर्हेतुक कशाही पसरल्या आहेत असं तुम्हाला वाटेल, पण काहीही निर्हेतुक घडत नसतं. सर्वत्र दैवी योजना असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर प्रत्येक गोष्टीचा काही हेतू आहे, त्यानं काही साध्य होणारं असेल, तर माझं जीवनही कशासाठी तरी काहीतरी साध्य करण्यासाठी असलं पाहिजे. मग ते काय आहे ते तुम्हाला शोधून काढायचं आहे. जेवढ्या लवकर शोधाल तेवढं तुमचं भावी जीवन निश्चित होतं, ते अर्थपूर्ण बनतं. मग तुम्ही वाचलेल्या प्रत्येक पुस्तकाचा, तुम्ही केलेल्या प्रत्येक कृतीचा, तुम्ही समोर ठेवलेल्या ध्येयाशी संबंध असेल, तुमचं जीवन सुंदर बनेल. मग एखाद्या ग्रंथालयात प्रवेश केल्यावर काय वाचायचं असा तुमचा गोंधळ उडणार नाही, कारण तुमच्या जीवनाचं निर्धारित ध्येय ते ठरवतं. त्या ध्येयाशी संबंधित नसलेल्या पुस्तकाच्या फळीजवळ तुम्ही जाणारच नाही. तुम्ही हजारो पुस्तकांना नाकारलं आहे. तुम्ही त्यांना नाकारता कारण एक जीवन एक ध्येय या एका जीवनात तुम्ही शेकडो उद्दिष्ट गाठू शकणार नाही. जीवन अल्पकालीन आहे. तुम्हाला एकच ध्येय साधता येईल.
त्यामुळं काय निवडायचं आणि काय नाकारायचं याची क्षमता असणं हे तुमचं मोठं कौशल्य आहे. निवड आणि नकार याबाबतची दृष्टी तुमच्याकडं असेल तर त्यानं तुमचं जीवन हेतुपूर्ण बनेल. जीवनाचा हेतू सुकाण्यासारखा असून त्यामुळं तुम्हाला पुढं जाण्याची दिशा मिळते. आपल्याकडं केवळ एकच आयुष्य आहे. समजा एखादं जहाज इथून महासागरातून इंग्लंडला निघालं. ते केवळ एका छोट्याशा प्रदेशातूनच जातं. ते संपूर्ण महासागराला स्पर्श करत नाही. ते सागरातून जातं पण त्याला संपूर्ण महासागराची जाणीव नसते. मैलोन मैल ते एकाच मार्गावरून जाते. त्यासाठी सुकाणू त्याला दिशा दाखवते. आपल्या जीवनात आपण इतर मार्गांचा त्याग करून एकच मार्ग निश्चित केला पाहिजे. एकदा हे ठरवलं की मग पुन्हा मागं बघणे नाही. बाकीचे लोक तुम्हाला पुष्कळ गोष्टी करण्याविषयी सुचवतील, पण तुम्ही त्याचा विचार न केलेला बरा. त्यातून न गोंधळलेलंच बरं, नाहीतर ते हेतुपूर्ण जीवन ठरणार नाही. आयुष्यात काय करायचं हे तुमचं निश्चित झालेलं आहे. आता काय करायचं ते तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्हाला आयुष्यात काहीतरी प्राप्त करायचं आहे. काय करायचं, कसं करायचं हे जितक्या लवकर ठरवाल तितकं चांगलं. कोणती परिस्थिती उद्भवू शकेल हे लक्षात घ्या. तुम्ही एका मार्गानं जायचं ठरवलं, पण काही भलत्या अनपेक्षित गोष्टी पुढे येतील. मग तुम्हाला तडजोडी वाटाघाटी कराव्या लागतील. थोडं जुळवून घ्यावं लागेल. थोडं विचलित व्हाल, पण तुमची दिशा तीच राहील. एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाणाऱ्या जहाजालासुद्धा वेळप्रसंगी थोडीफार दिशा बदलावी लागते, पण त्याची मुख्य दिशा कायमच असते. त्याचप्रमाणे जीवनाच्या मुख्य योजनेतही हे करावं लागतं. गंतव्यस्थान निश्चित असतं, परंतु काही अघटित घडलं तर थोडा वळसा घालून तुम्ही पुढं जाता. तुम्हाला ट्रेन सोडून बसनं जावं लागेल. बस सोडून नदी पार करावी लागेल. काही ना काही तडजोडी कराव्या लागतील. तथापि दिशा ठरलेली आहे. तुमच्या सर्व शक्ती एकाग्र आणि एकसूत्री असतील. हे जेवढं लवकर कराल तेवढं आयुष्यात काहीतरी भरीव कामगिरी करण्याची शक्यता जास्त. कारण आयुष्य फार थोडं आहे. कबड्डीच्या खेळात जसा तुम्हाला एका श्वासाचा वेळ दिलेला असतो, तसंच जीवन अल्पकालीन आहे. मलाच कधी कधी वाटतं, आता तर मी प्राथमिक शाळेत जात होतो, मला माझ्या शिक्षकांबरोबरचा संघर्ष आठवतो. आणि बघा, आज माझ्या आयुष्याची संध्याकाळ आलेली आहे. मी केलेल्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे माझ्या नजरेसमोर आहेत. जीवन इतकं गतिमान आहे. काळ इतक्या झर्रकन पुढं जातो, पुढं सरकतो, की मला वाटतं मी संस्कृत शिकलो असतो तर किती बरं झालं असतं. मी हे केलं असतं तर आणि ते केलं असतं तर. मी जेव्हा हे करू शकलो असतो तेव्हा मी त्याकडं दुर्लक्ष केलं. मी माझा वेळ वाया घालवला. मग मनात विचारांचं मोहोळ उठतं, पण आता खूप उशीर झाला. या गोष्टी करण्याची जेव्हा तुमच्यात धमक होती तेव्हा त्या तुम्हाला आठवायला हव्या होत्या. प्रत्येक मिनिट, प्रत्येक क्षण मोलाचा आहे. वेळ हातातून निसटू देऊ नका. वेळ वाया घालवू नका. दिवस रात्रीचं वेळापत्रक तसं आखा. आवश्यक तेवढीच झोप घ्या. जरुरी पुरतीच विश्रांती घ्या. आवश्यक तेवढंच बोला. निरर्थक बडबड करू नका. जे कराल ते तळमळीनं करा, कारण वेळ फार थोडा आहे. तुम्हाला कितीतरी गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला कितीतरी गोष्टी साध्य करायच्या आहेत. गेलेली वेळ परत येणार नाही. हा घडणीचा काळ आहे. तुम्हाला शिकता येईल, ज्ञान मिळवता येईल, अनुभव प्राप्त करता येईल. जीवनाच्या रणधुमाळीत तुम्हाला शिकण्याचा किंवा आढावा घेण्याचा अवसर मात्र क्वचितच मिळेल. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म.प्र.वि. गेली 35 वर्षे
संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.